Good morning and welcome to all of you in your semester 2. So our subject commerce paper number 2, unit number first, concept of services. Okay, सर्व्हिस सेक्टर हा तुमचा सब्जेक्ट आहे जो कॉमर्स नंबर 2 असेल. सर्व्हिस सेक्टर मध्ये आता आपल्याला काय लर्न करायचं आहे बघूया. In semester number first, we were learn what is mean by business. ओके, देन सिग्निफिकंट स्कोप, इंटरप्रेनर्स, ह्या गोष्टी आपण काय केलेल्या आहेत, प्रोजेक्ट प्लॅनिंग, देन बिझनेस इन्व्हायरमेंटल फॅक्टर, अशा काही कॉन्सेप्ट आपण लर्न केल्या, काही युनिट लर्न केले. सो बेसिकली दिस इज द इंटरनल पार्ट ऑफ द ऑर्गनायझेशन, राईट. सो जो आपण इंटरनल सगळ्या गोष्टी लर्न केल्या. सेमिस्टर नंबर 2 मध्ये आपल्याला काय लर्न करायचं आहे, तर सर्व्हिसेस काय आहेत. प्रोडक्ट अँड सर्व्हिसेस आर टू डिफरंट कॉन्सेप्ट, राईट. प्रोडक्टला आपण काय म्हणतो, प्रोडक्ट जे टँजिबल थिंग मध्ये असतं, वी कॅन इझिली सी, वी कॅन इझिली टच, दॅट मीन्स प्रोडक्ट. आणि सर्व्हिस बरोबर त्याच्या अपोजिट असणार आहे. सर्व्हिसला आपण काय म्हणतो, वी कॅन नॉट बी सी, कॅन नॉट बी टच, फक्त आपण ते फील करू शकतो, आपण ते कन्झ्युम करू शकतो सर्व्हिसेस, राईट. सो स्लाइड चेंज होतीये ना. होय मॅडम. ओके ओके. हो मॅम. So our first question is, what is service? Explain its feature. So the service industry is one of the largest and faster growing sector in the global market. आता जर आपण बघितलं तर सर्व्हिस सेक्टर हे कसे आहेत, तर वन ऑफ द फास्टर ग्रोईंग सेक्टर म्हणायला हरकत नाही, कारण याची जी काही ग्रोथ आहे ही ऍज कम्पेअर टू अदर सेक्टर पेक्षा जास्त आहे. सो for most of the countries around the world, service are the largest part of their economy. आणि ही काय करते, जे सर्व्हिस सेक्टर आहेत, बेसिकली सर्व्हिस सेक्टर प्ले very important role for economic development as well as economic growth. It is the vital components of the Indian economy as well. ओके, म्हणून आपण असंही म्हणू शकतो की इंडियन इकॉनॉमी साठी सुद्धा ही जी सर्व्हिस सेक्टर आहे हा खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करते. This service sector or services cover a wide range of activity such as trade, transportation, hotel, restaurant, storage, communication, tourism, financing, real estate, health, business, services, community, social, personal services and many more. ओके, असे वेगवेगळे पार्ट काय आहेत तर ह्या सर्व्हिस सेक्टर मध्ये इन्क्लूड्स असणार आहे. इज इट क्लिअर इंट्रोडक्टरी पार्ट? येस मॅम. ओके. सो येस मॅम. इंट्रो मध्ये इतकंच लक्षात ठेवा की सर्व्हिस प्ले व्हेरी गुड रोल फॉर इकॉनॉमिक डेव्हलपमेंट अँड इकॉनॉमिक ग्रोथ. अँड सर्व्हिस सेक्टर ऍक्च्युली कोणते कोणते आहेत हे फक्त इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये येऊ दे, ज्यामध्ये एज्युकेशन, ट्रान्सपोर्टेशन, हॉटेल, रेस्टॉरंट, कम्युनिकेशन, टुरिझम, फायनान्स एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. ओके, हे तुमच्या इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये आलं पाहिजे. देन मिनिंग अँड डेफिनेशन ऑफ सर्व्हिसेस. Background चालू झालं. So meaning and definition of services. A service is an act or performance offered by one party to another party. जेव्हा ही सर्व्हिस ऍक्टिव्हिटी आहे, बेसिकली यामध्ये दोन पार्टीज इन्क्लूड होणार आहेत, एक ऑफर करणारी आणि एक ऍक्सेप्ट करणारी, राईट. So service is an act or performance offered by one party to another party. It is an action of doing something for someone. म्हणजे आपण एखाद्यासाठी काहीतरी करतो. आता इथे बेसिकली असं म्हणाल की विदाउट इंटेन्शन ऑफ प्रॉफिट, नो, इथे कस्टमर सॅटिस्फॅक्शन आधी असणार आहे आणि नंतर काय असणार आहे तर प्रॉफिट असणार आहे. सो इट इज टाइप ऑफ इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी दॅट इज इनटँजिबल, हे लक्षात ठेवा. सर्व्हिस ही काय आहे, सर्व्हिस इज अन इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी दॅट इज इनटँजिबल. इनटँजिबल का म्हणतो आपण, बिकॉज वी कॅन नॉट बी सी, कॅन नॉट बी टच, as well as it not store and does not result in the ownership. म्हणजे आपण त्याची ओनरशिप घेऊ शकतो का त्या सर्व्हिसेसची, नाही. किंवा आपण ती सर्व्हिस स्टोअर करून ठेवू शकतो का, नाही. दॅट्स व्हाय हियर सेड इट इज intangible, it not store and not result in the ownership. आपण एक 2 मिनिट ब्रेक घेऊया.
डेफिनेशन मिनिंग मध्ये काय सांगितलेलं आहे, सर्व्हिस इज अन ऍक्ट ऑर परफॉर्म ऑफर बाय वन पार्टी टू अनदर पार्टी. हे पहिले सेंटेन्स एक लक्षात ठेवा. देन सर्व्हिस इज अन इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी दॅट इज इंटँजिबल, इज नॉट स्टोअर्ड अँड डू नॉट रिझल्ट ऑफ ओनरशिप. म्हणजे असं नाहीये की आजचं लेक्चर आपण स्टोअर करून ठेवलेलं आहे, माझ्या ते एक्झामच्या वेळी परत रिकॉल झालं पाहिजे म्हणून आपण आता स्टोअर करून ठेवू शकतो माइंड मध्ये. नो, राईट. सो सर्व्हिस इज नॉट स्टोअर. आपण ती स्टोअर नाही करू शकत, बिकॉज त्याच टाइम मध्ये आपण ती सर्व्हिस काय करू शकतो, यूज करू शकतो किंवा कन्झ्युम करू शकतो. अँड डू नॉट रिझल्ट इन ओनरशिप. म्हणजे तुमच्यामध्ये असं कोणीही स्टुडंट नसेल की ओके हे लेक्चर फक्त माझं असणार आहे. ओके, म्हणजे आपण कोणत्याही सर्व्हिसचे ओनरशिप आहोत का, नाही. जसं आपण ट्रॅव्हलिंग करतो, ट्रॅव्हलिंग करताना आपण त्या सर्व्हिस जे काही आपण घेतो त्याचे पैसे आपण चार्ज करतोय ना, त्याची जी काही अमाऊंट आहे ती आपण पे करतो. पण असं आहे का की एक जे काही आपण तिकीट घेतो ते आपण लॉंग ड्युरेशन साठी यूज करतो, नाही. म्हणजे कोणत्याही सर्व्हिसेसचे आपण ओनर नाही होऊ शकत. लक्षात येते का? इज इट क्लिअर? स्टोअर नाही करू शकत किंवा त्याचे ओनर नाही होऊ शकत आपण, बिकॉज त्याच टाइम मध्ये आपण ती सर्व्हिसेस कन्झ्युम करतो. It create value and provide benefit for customer at specific time and place. जिथे जो अवेलेबल आहे तोच फक्त त्या सर्व्हिसेसचा काय करू शकतो, यूज करू शकतो किंवा त्याचे बेनिफिट्स हे घेऊ शकतो आणि त्या टाइम वरती. सम ऑफ द डेफिनेशन ऑफ सर्व्हिस आर गिवन एज अंडर. सर्व्हिस आर इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी दॅट क्रिएट व्हॅल्यू and provide benefit for customer at specific time and place as a result of bringing about a desired change in or on behalf of the recipient of the services. A service is an act or performance that one party can offer to another party that is essentially intangible and does not result in the ownership of anything. Again हेच सांगितलेलं आहे की सर्व्हिसेस आपण घेऊ शकतो पण त्याचे आपण ओनर होऊ शकत नाही. बेसिकली सर्व्हिस हा एक ऍक्ट आहे, सर्व्हिस हा एक परफॉर्मन्स आहे. वन पार्टी टू अनदर पार्टी काय केली जाते, ऑफर केली जाते. इट प्रोडक्शन मे और मे नॉट बी टाय टू फिजिकल प्रोडक्ट. फिलिप कोटलर काय सांगतात की मे बी हे फिजिकल असू शकतं किंवा नॉट. सो दिस इज कॉल्ड द सर्व्हिसेस. इज इट क्लिअर? इंट्रोडक्शन, डेफिनेशन अँड मीनिंग. Is it clear? Yes, ma'am. Yes, Yes, ma'am. ma'am. Yes, Yes, ma'am. Okay. सो इथे शॉर्ट मध्ये जर फक्त तुम्हाला डिफाईनचा क्वेश्चन विचारला तर डेफिनेशन फिलिप कोटलरची ऍड करा. अदरवाइज मिनिंग फक्त मेन्शन करायचं असेल तर सर्व्हिस इज अन ऍक्ट ऑफ परफॉर्म ऑफर वन पार्टी टू अनदर पार्टी. देन इट इज इंटँजिबल, नॉट स्टोअर अँड नॉट ओनरशिप. हे एक 3-4 पॉइंट इथे फक्त ऍड झाले पाहिजे, बस. सो वन बाय वन जाऊया आता आपण. Characteristic of services, that means feature and nature of services. First is a intangible. Service are basically intangible in nature. आता intangible चं meaning आपण बघितलं ते आपल्याला काय करायचं आहे, सेकंड पॅरा मध्ये कव्हर करायचं आहे. सो पहिलं सेंटेन्स ऍज इट इज इन सर्व्हिस आर intangible in nature because they do not have material form. म्हणजे आपण सर्व्हिसेस कुठे स्टोअर झालेली बघू शकतोय का, नाही. कारण सर्व्हिस ही कुठेही मटेरियल फॉर्म मध्ये स्टोअर केली जात नाही. दॅट्स वाय हियर सेड दे डू नॉट हॅव एनी मटेरियल फॉर्म. सर्व्हिस आर ऍक्टिव्हिटीज परफॉर्म बाय द प्रोव्हायडर. आता सर्व्हिस कोण ऍक्ट करणार आहे, तर जो प्रोव्हायडर आहे तो काय करणार आहे, तर सर्व्हिस परफॉर्म करेल. फॉर एक्झाम्पल आता आपण काय आहे, एज्युकेशन सर्व्हिस जे घेत आहोत यामध्ये प्रोव्हायडर कोण असणार आहे, तर मी असे, आणि रिसिव्हर कोण असणार आहात, तर तुम्ही असे. पण इथे आपण कुठेही स्टोअर केलेली आहे का सर्व्हिस, नाही. जस्ट हे काय आहे, तर एक इंटँजिबल थिंग आहे. अनलाइक फिजिकल प्रोडक्ट दे कॅन नॉट बी सी, tasted, felt, heard or smelled. In other words, they do not have material form. They are इथे actually सर्व्हिसेस आहे. They are abstract in the nature. हे कसं असणार आहे, तर abstract म्हणजेच काय, तर शॉर्ट फॉर्म मध्ये असणार आहे. जो पर्सन जिथे आहे तिथेच तो काय करेल, तर सर्व्हिस घेईल. बेसिकली जेव्हा इंटँजिबल थिंग येते तेव्हा आपल्याला सिंपली काय सांगायचं आहे,
Service is a intangible in nature. They do not have any material form. That means service cannot be seen, cannot be touched, cannot be felt, heard, or smelled. That's it. Is it clear first point? Is it clear Yes. first point? Yes, ma'am. ओके, मी 4 पॉइंट झाले की रिव्हिजन घेणार आहे. दॅट्स वाय लक्षात ठेवा की प्रत्येक पॉइंट मध्ये काय लक्षात ठेवायला सांगितलेलं आहे तुम्हाला, ॲज इट इज नाही. ओके, सो शॉर्ट मध्ये लक्षात ठेवा. सर्व्हिस इज अ इंटँजिबल इन नेचर. दे डू नॉट हॅव मटेरियल फॉर्म. ओके, that means service cannot be seen, cannot be tasted, cannot be smelled, heard, etc. etc. बस. Point number 2, perishability. Service are highly perishable. Service ही कशी आहे? Highly perishable आहे. This cannot be stored for future sale. ओके, जसं आता आपण एज्युकेशनचं किंवा आपल्या लेक्चरचंच एक्झाम्पल घेतलेलं आहे. म्हणजे असं कोण आहे का तुमच्या क्लासमध्ये की नाही हे लेक्चर मी काय करणार आहे, एका थर्ड पर्सनला सेल करणार आहे, असं आपण म्हणू शकतो का? नाही, कारण याचा जो कन्झम्पशन पिरियड आहे हा कसा असणार आहे तर लिमिटेड असणार आहे. याचे बेनिफिट तुम्ही फक्त लेक्चर चालू आहे तोपर्यंतच घेऊ शकाल. म्हणजे असं नाही की अरे हा तुम्ही लेक्चर चालू आहे आणि बाहेरून फिरून आलात त्याच्यानंतर तुम्हाला मध्येच लक्षात येईल अरे हा लास्ट पॉइंट मध्ये काय झालं होतं. नो, दॅट्स व्हाय हिअर सेड सर्व्हिस आर हायली पेरिशेबल. तुम्ही जर तिथे प्रेझेंट असाल तरच तुम्ही त्याचे बेनिफिट हे घेऊ शकता. दॅट्स व्हाय हिअर सेड दिस कॅन नॉट बी स्टोअर फॉर फ्युचर सेल. आता तुम्ही म्हणाल की आम्ही स्टोअर करून ठेवू शकतो कारण आमच्याकडे युट्यूब वरती जाऊन आम्ही काय करणार, आम्हाला जेव्हा गरज आहे तेव्हा आम्ही बघू शकतो. दिस इज नन ऑफ द पार्ट. ओके, ह्याचा पार्ट नाही येतो इथे. जेव्हा जी सर्व्हिस चालू आहे किंवा परफॉर्म करत आहोत आपण त्या पॉइंट ऑफ व्ह्यूने त्याचा विचार करा. फॉर इन्स्टन्स, while traveling by train, coach or air, the service will last only till the duration of the journey. ओके, जसं आता मी लास्ट पॉइंट मध्ये एक्झाम्पल सांगितलं, जेव्हा आपण ट्रॅव्हलिंग मध्ये असतो किंवा त्या कोचचं त्या एअरचं जेव्हा आपण पेमेंट करतो तेव्हा ते लॉंग ड्युरेशन साठी असतं का? नाही. जोपर्यंत आपण ट्रॅव्हलिंग मध्ये आहोत त्या ड्युरेशन साठीचीच ती अमाऊंट आपण काय केलेली असते, पे केलेली असते. तर तुम्ही असं कोण आहात की हा मी ह्या बसने किंवा ह्या नेहमीच प्रवास करतो आणि त्याचे मी पैसे आधी दिले होते, ही माझी सीट बुक आहे, असं कधी असतं का? हो, नाही. कारण सर्व्हिस ही कशी आहे, हायली पेरिसेबल आहे. त्याच ड्युरेशन मध्ये आपण ती काय करू शकतो, त्याचे बेनिफिट आहेत हे घेऊ शकतो. इन अदर वर्ड, सर्व्हिस इज डेव्हलप अँड यूज ऑलमोस्ट सायमल्टेनियसली. आपण काय करू शकतो, सायमल्टेनियसली सर्व्हिस ही घेऊ शकतो. किंवा आता जे ट्रेनचं एक्झाम्पल दिलेलं आहे त्या ड्युरेशन साठी तुम्ही त्याचा यूज केला, तुम्ही तुमची जे काही स्टॉप आहे तिथे उतरलात, त्याच्यानंतर सेकंड जो पॅसेंजर येईल तो काय करेल, त्या सीटचा यूज करेल. म्हणजेच काय आहे, हे पेरिसेबल असणार आहे. इज इट क्लिअर सेकंड पॉइंट? Yes, ma'am. ओके, आता इथे फर्स्ट आणि सेकंड सेंटेन्स ऍज इट इज लक्षात ठेवलं तरी चालेल, सिंपल आहे. आणि फॉर इन्स्टन्स मध्ये तुम्ही कोणतंही एक्झाम्पल देऊ शकताय. एखाद्या एज्युकेशनचं द्या, हॉस्पिटलचं द्या, हॉटेलचं देऊ शकताय. ओके, चलो. पॉइंट नंबर 3, inseparability. Services cannot be separated from the service provider. ओके, आपण सर्व्हिस प्रोव्हायडर कडून त्याची सर्व्हिसेस सेपरेट नाही करू शकत. सो सर्व्हिसेस कॅन नॉट बी सेपरेटेड फ्रॉम द सर्व्हिस प्रोव्हायडर. Unlike physical goods which are sold away from the place of manufacturing, सर्व्हिस कॅन नॉट बी सेपरेटेड फ्रॉम द सेलर ऑफ द सर्व्हिसेस. ओके, हे लक्षात ठेवा. जसं एखाद्या फिजिकल प्रोडक्टचं जर आपण एक्झाम्पल घेतलं तर आपण ते कोणाकडूनही घेऊ शकतो. फॉर एक्झाम्पल काय आहे की मला एखादं प्रोडक्ट परचेस करायचं आहे, तर एखाद्या मॅन्युफॅक्चरर कडून ते नाही मिळालं तर मी ते एखाद्या होलसेलर कडून घेईन किंवा एखाद्या रिटेलर कडून घेईन किंवा अजून एखाद्या सर्व्हिसर अजून एखाद्या जो कोण सेलर आहे त्याच्याकडून परचेस करेल. बट सर्व्हिसेसचं असं होतं का, सपोज काय करायचं आहे, तुम्हाला एखादी ट्रीटमेंट करायची आहे डॉक्टर कडून, तर तुम्ही त्याऐवजी कधी लॉयर कडे जाता का? म्हणजे जी ट्रीटमेंट तुम्हाला डॉक्टर देऊ शकतो तीच ट्रीटमेंट तुम्हाला लॉयर देईल का? नाही. दॅट्स व्हाय हिअर सेड
सर्व्हिस कॅन नॉट बी सेपरेटेड फ्रॉम द सर्व्हिस प्रोव्हायडर. आपल्याकडे काही त्याच लाईन वरती ऑप्शन असू शकतात, पण आपण ती सेपरेट नाही करू शकत. ओके, so thus the service provider became an integral part of the services. म्हणून काय सांगितलेलं आहे, सर्व्हिस प्रोव्हायडर बिकम an integral part of the services. फॉर एक्झाम्पल, मग तुम्ही ते कोणतेही देऊ शकता. आता इथे हेअर ड्रेसरचं दिलेलं आहे किंवा हेअरकटचं दिलेलं आहे, डॉक्टरचं दिलेलं आहे. सो डॉक्टर फॉर परफॉर्मिंग ऑपरेशन ऑफ द पेशंट अँड सो ऑन. इज इट क्लिअर? Inseparability. Yes, ma'am. Next, heterogeneity and variability. So service are highly variable in nature. म्हणजे यामध्ये तुम्हाला व्हरायटी बघायला मिळतील किंवा हेट्रोजेनिटी. सेम सर्व्हिसेस असेल का? नाही. सो सर्व्हिस आर बेसिकली heterogeneity in nature. So service performance may different from one service provider to another service provider. त्याचं एक एक्झाम्पल देऊ शकाल तुम्ही? त्याचं कोण एक्झाम्पल देईल का? अली, नियती, अदिती, राज. इट्स सांगा बरं एक्झाम्पल. मॅम परत एकदा एक्सप्लेन करा ना. हेट्रोजिनीचं मिनिंग काय देतो आपण? नॉट अ सेम. ओके, सो सर्व्हिस आर हायली व्हेरिएबल इन नेचर. सो सर्व्हिस परफॉर्मन्स मे डिफरंट फ्रॉम वन सर्व्हिस प्रोव्हायडर टू द another or to the other. It is very difficult to exactly repeat the services even by the same service provider. आता ह्या पॉइंट वरूनच तुमच्या लक्षात येईल. जर जस्ट रीड केलात ना तरी तुमच्या लक्षात येईल व्हॉट इज मीन बाय हेट्रोजिनिटी. येईल का सांगता? राज, जर आन्सर माहित नसेल तर माइक ऑफ करा, अदरवाइज आन्सर देऊ शकता. अली, दिशा, गौरी, गिरीश, मुकादम, नादिरा, नितिन, नियती, प्रगती, रमेश, रोजमी. सांग बरं आन्सर, एखादं एक्झाम्पल सांग बरं. तुबा. ओके, हा. टॅक्सी ड्रायव्हरचं आपण काय सांगू शकतो की ड्रायव्हिंग करणारा म्हणजेच आपल्याला सर्व्हिस प्रोव्हाइडर करणारा पर्सन हा सेमच सर्व्हिस प्रोव्हाइड करेल असं नाही. म्हणजे काही पर्सनचं ड्रायव्हिंग हे फास्ट असतं, काही पर्सनचं ड्रायव्हिंग हे स्लो असतं, राईट? दॅट मीन्स सर्व्हिस प्रोव्हाइडर नॉट प्रोव्हाइड सेम सर्व्हिसेस, फर्स्ट थिंग. आणि सेकंड थिंग मध्ये काय सांगितलेलं आहे की एकच सर्व्हिस प्रोव्हाइडर आहे, तो सुद्धा प्रत्येक वेळी सेम सर्व्हिसेस प्रोव्हाइड करेल असं नाही. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल काय सांगायचं आहे, सपोज आता माझ्या टीचिंगची मेथड ही डिफरंट असणार आहे, सिद्धी मॅडमच्या टीचिंगची मेथड डिफरंट असणार आहे, रुचिता मॅडमच्या टीचिंगची मेथड ही डिफरंट असणार आहे. म्हणजे आम्ही जी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो लाईक टीचिंग ही सेम आहे का? हो, नाहीये. सो इट्स डिपेंड्स ऑन पर्सन टू पर्सन, राईट? हे पर्सन वरती डिपेंड असेल. ओके मुकादम, गुड. मॅकडोनाल्ड सर्व्हिसेस डिफरंट असू शकतात. इफ यू गो to a restaurant, the waiter give us a good services and food, but when they visited the restaurant again, the same waiter cannot give the same services to us. Very good रोशनी. म्हणजे हे सुद्धा एक्झाम्पल होऊ शकतं. देन लक्षात आलं, सपोज मी आज एक लेक्चर घेते. आता हा मी सर्व्हिस फॅक्टर जो आहे हा बऱ्याच वर्षापासून काय करते, टीच करते. पण लास्ट इयरला मी ज्या पद्धतीने सर्व्हिसचा हा क्वेश्चन शिकवला त्याच पद्धतीने ह्या वर्षी शिकवेन असं नाही, त्यामध्ये काही ना काहीतरी चेंज बघायला मिळेल, राईट? दॅट्स व्हाय हिअर सेड इट इज डिफिकल्ट टू एक्झॅक्टली रिपीट द सर्व्हिसेस.
इवन बाय द सेम सर्व्हिस प्रोव्हायडर. म्हणजे मी सेमच सर्व्हिस प्रोव्हायडर आहे, जे मी लास्ट इयरला पण सर्व्हिस सेक्टर शिकवला, यावर्षी पण शिकवणार आहे, पण मी एक्झॅक्टली ॲज इट इज सेम असेल का ती मेथड? नाही, त्यामध्ये काही ना काहीतरी चेंज तुम्हाला थोडाफार बघायला मिळू शकतो. किंवा आपण वेगवेगळ्या सर्व्हिस प्रोव्हायडरचे सुद्धा इथे एक्झाम्पल घेऊ शकतो. इज इट क्लिअर? पॉइंट नंबर 4, heterogeneity. Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. Good. So, next, lack of ownership. In the sale of goods, after the completion of the process, the goods are transferred in the name of the buyer and he became the owner of the goods. But in the case of services, it is so. It is the users have only the access to services. जसं आपण सांगतो की जो पर्सन त्या सर्व्हिसेसचे बेनिफिट घेणार आहे त्यावेळी तोच फक्त त्या सर्व्हिसचा काय असणार आहे? ओनर असेल. ओके, बाकीचे पर्सन नसतील. फॉर एक्झाम्पल, आता जसं आपण सांगितलं की आपलं लेक्चर चालू आहे, लेक्चर मध्ये जेवढे स्टुडंट प्रेझेंट आहेत तेच फक्त काय करू शकतात? त्याचा बेनिफिट घेऊ शकतात. पण नेक्स्ट लेक्चरच्या वेळी यामधले काही स्टुडंट हे अब्सेंट राहिले आणि न्यू स्टुडंट जॉईन झाले, तर त्यावेळी ते पर्सन त्या सर्व्हिसचे ओनर्स असू शकतात, ना की लास्ट लेक्चरचे. आर यू गेटिंग माय पॉइंट? पॉइंट लक्षात आला का? लॅक ऑफ ओनरशिप. Yes, ma'am. Yes, ma'am. ओके, सो बेसिकली जेव्हा तुम्ही एखादा फिजिकल प्रोडक्ट सेल करता तेव्हा बायर कडून सेलर कडून इझिली सर्व्हिसेस काय केली जाते? सेल केली जाते किंवा त्याची ओनरशिप ही ट्रान्सफर होते. बट सर्व्हिसेस मध्ये मात्र ही कॉन्सेप्ट कशी असणार आहे? तर थोडीशी डिफरंट असणार आहे, कारण इथे आपण परमनंट ओनर त्या सर्व्हिसेसचे नाही आहोत. जेव्हा तुम्ही ती सर्व्हिसचा बेनिफिट घ्याल त्याच वेळी फक्त तुम्ही त्याचे ओनर्स असू शकता. That's why here said lack of ownership. Okay. Next point, simultaneous production and consumption. So where goods are produced first and then sold, but services are produced and consumed simultaneously. आता इथे काय सांगायचं आहे? बेसिकली प्रोडक्ट आणि सर्व्हिसेसचं कंपॅरिझन केलेलं आहे. प्रोडक्ट आपण काय करतो? आधी प्रोड्यूस करतो अँड देन सोल्ड इन द मार्केट. ओके, आणि मग ते मार्केटमध्ये सोल्ड करतो. पण सर्व्हिसेसचं कसं आहे? सर्व्हिसेस बेसिकली प्रोड्यूस अँड सोल्ड सायमल्टेनियसली. जसं आता मी बोलतीये त्याच वेळी काय होते? ती प्रोड्यूस होते आणि सेम टाइमला तुम्ही ती काय करताय? तर त्याचे बेनिफिट हे घेताय. That is why services are basically production and consumption simultaneously. Is it clear? Yes, ma'am. Yes, ma'am. Next point, types of services. Service could be core services or supplementary services. Services ही कशी असू शकते? कोर असू शकते किंवा सप्लिमेंटरी असू शकते. So core services is a service that is the primary purpose of the transaction. For example, haircut or the service of lawyer or teacher. ओके, तुम्ही याचे डिरेक्टली एखादा एक्झाम्पल घेऊ शकता ज्या कोर सर्व्हिसेस आहेत जो तोच पर्सन देऊ शकतो. Right? So supplementary services are those which are rendered as the correlate to the sale of intangible product. For example, home delivery option offered by the restaurant and above in minimum bill value. म्हणजे बेसिकली तुम्ही काय करू शकता? सर्व्हिसेस मध्ये सप्लिमेंटरी सर्व्हिसेस सुद्धा घेऊ शकता. आणि कोर मध्ये काय सांगायचं आहे? तर टाइप्स ऑफ सर्व्हिसेस दोन आहेत. फर्स्ट कोर सर्व्हिसेस अँड सप्लिमेंटरी सर्व्हिसेस. ओके, सो कोर सर्व्हिसेस मध्ये तोच पर्सन तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करेल. फॉर एक्झाम्पल टीचर आहेत, लॉयर आहे, डॉक्टर आहेत, हेअरकट आहेत, एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि सप्लिमेंटरी मध्ये काय आहे? तर तुम्ही काही त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन हे अवेलेबल करून दिले जाऊ शकतात. जसं होम डिलिव्हरीचं एक्झाम्पल इथे दिलेलं आहे. लास्ट पॉइंट, डिफिकल्ट इन व्हॅल्युएशन ऑफ सर्व्हिसेस. सो व्हॅल्युएशन इज इझी इन केस ऑफ टँजिबल गुड्स. जसं की आपण म्हणतो की मला एखाद्या
प्रोडक्टचं मेजरमेंट करायचं आहे की ते प्रोडक्ट किती सेल झालेलं आहे. सो दॅट मीन्स वी कॅन इझिली काउंट इन न्यूमेरिकल फॉर्म, राईट गाईज, बट वी कॅन नॉट काउंट सर्व्हिसेस इन न्यूमेरिकल फॉर्म. आपण सर्व्हिसेसचं सांगू शकतो का, बरं मी आज काय केली, 500 ग्रॅम सर्व्हिसेस सेल केली आहे तुम्हाला, आणि तुम्हाला ती किती अंडरस्टूड झाली. मग अली म्हणेल का मी बहुतेक थोडासा लेट आलो त्यामुळे मी 100 ग्रॅम सर्व्हिसेस कंझ्युम केली. नो, we cannot measure accurately in numerical form, right? So it is difficult to evaluate the cost of certain services. किंवा एखाद्या सर्व्हिस प्रोव्हायडर कॅनॉट से कॉन्फिडेंटली की आपण त्याच्यावरती किती कॉस्ट काय केलेली आहे, स्पेंड केलेली आहे ऑल्सो. इज इट क्लिअर पॉइंट? डिफिकल्ट इन व्हॅल्युएशन. इथे तुम्ही Yes, डिफिकल्ट ma'am. इन व्हॅल्युएशन म्हणा किंवा मेजरमेंट सुद्धा म्हणू शकता. इज इट क्लिअर? अरे बोलो. Yes, ma'am. हा, Yes. सो एक 2 मिनिटांमध्ये रिपीट करूया. इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये आपण काय बघितलं, सर्व्हिस इज वन ऑफ द लार्जेस्ट इंडस्ट्रियल सेक्टर. Those are directly impact on economic growth and economic development. And the service sector example, transportation, tourism, hotel, communication, education, etc. etc. Meaning and definition मध्ये आपण काय बघितलं, सर्व्हिस इज अन ऍक्ट or perform offered by one party to another party. It is an economic activity. It is an intangible in nature. It cannot be served, cannot be tested or resulted. Intangible मध्ये बघितलं आपण, सर्व्हिस आर इंटँजिबल इन नेचर बिकॉज वी कॅनॉट बी सी, कॅनॉट बी टच, कॅनॉट बी फेल्ट और स्मेल एक्सेट्रा एक्सेट्रा. पेरिसेबल मध्ये आपण बघितलं, सर्व्हिस आर हायली पेरिसेबल बिकॉज दिस कॅनॉट बी स्टोअर फॉर फ्युचर सेल. आपण फ्युचर सेल साठी ती स्टोअर नाही करू शकत. इनसेपरेबिलिटी, सर्व्हिस कॅनॉट बी सेपरेटेड फ्रॉम द सर्व्हिस प्रोव्हायडर. आपण सर्व्हिस प्रोव्हायडर पासून ती सेपरेट करू शकत नाही. दॅट्स वाय इनसेपरेबिलिटी. Heterogeneity, service are highly variable in nature. Service performance may different from person to person. Or example सांगितलेलं आहे, it is difficult to exactly repeat the services even by the same service provider. Same services, same service repeatedly provide करू शकेल असं नाही, किंवा सर्व्हिस प्रोव्हायडर जे आहेत ते डिफरंटली काय करू शकतात, सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतात. Lack of ownership. In the sale of goods, after the completion of process, the goods transfer by name of the buyer to seller. जसे पहिल्यांदा एक्झाम्पल दिलेलं आहे प्रोडक्टचं, आणि त्याच्यानंतर दिलेलं आहे सर्व्हिसेसचं. आपण सर्व्हिसेसची कधी ओनरशिप नाही घेऊ शकत. आपण त्याचे बेनिफिट त्याच टाइम मध्ये काय करू शकतो, घेऊ शकतो. दॅट्स वाय लॅक ऑफ ओनरशिप. सायमल्टेनियसली, बेसिकली सर्व्हिस प्रोडक्शन अँड सर्व्हिस कन्झम्पशन हे कसं आहे तर सायमल्टेनियसली असणार आहे. टाइप्स ऑफ सर्व्हिसेस, कोर सर्व्हिसेस अँड सप्लिमेंटरी सर्व्हिसेस. कोर सर्व्हिसेस मीन्स आपण त्या सर्व्हिस प्रोव्हायडर पासून त्याची सर्व्हिस वेगळी करू शकत नाही. एक्झाम्पल द्यायचे आहे. अँड डिफिकल्ट इन व्हॅल्युएशन ऑफ सर्व्हिसेस मीन्स व्हॅल्युएशन इज इझी इन केस ऑफ ओनली टँजिबल गुड्स बट इन नॉट अ इनटँजिबल गुड्स. ओके, मग तुम्ही ते एक्झाम्पल देऊ शकता. इज इट क्लिअर फर्स्ट क्वेश्चन? Yes, ma'am. चलो, हा आपण इथेच थांबूया. नेक्स्ट लेक्चरला आपण नेक्स्ट क्वेश्चन स्टार्ट करू. थँक्यू.